हाय ऑल, वेलकम बॅक टू माय चॅनल आणि तुमचं राखीच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी डिझाईन्स दाखवणार आहे फक्त राखीच्या. तर यातल्या काही ज्या डिझाईन्स आहेत त्या आपण पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये पाहिले आहेत कशा करायच्या ते. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी पार्ट 1 आणि पार्ट 2 नक्की पहा. त्यामुळे तुम्हाला कळेल की आपल्याला कोणतं मटेरियल यूज करायचं आहे आणि कोणत्या स्टेप्स फॉलो करायच्यात ह्या राख्या बनवण्यासाठी. त्यामुळे पार्ट 1 आणि पार्ट 2 नक्की पहा. मी त्याची लिंक व्हिडिओमध्ये देते, तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी आर्ट अँड क्राफ्ट DIYचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि ते तुम्हाला नक्की आवडतील. त्यामुळे तुम्ही न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर या राखीच्या डिझाईन्स आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि यामधली कोणती राखी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.